विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे। आता या शेवटच्या क्षणी म्हणूया आपण अगदी फायनल मोमेंटवर ना की सगळ्यांच्या मनात आहे की शेवटच्या दिवसाची स्ट्रॅटेजी काय ठेवायची। मी तुम्हाला सांगू का, कितीतरी यूट्यूब चॅनलवरती बेस्ट अशा स्ट्रॅटेजी दिल्यात। मी तुम्हाला सांगू का, खुशी त्रिपाठी हे चॅनल मी अगोदर पण बोललोय बेस्ट आहे। त्यांनी सुद्धा काय केलंय, काल एक व्हिडिओ अपलोड केलाय, लास्ट डे स्ट्रॅटेजी तर दिलेच, पण त्या काय PDF पण प्रोव्हाइड केलेत। लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये पण देतोय तुम्हाला, तुम्ही ते बघा। त्याच्यात तुम्हाला सांगू का, नॉलेज किडा हे एक बऱ्यापैकी बेस्ट चॅनल आहे, लक्षात घ्या। एकदम साध्या भाषेत तो स्टुडंट आहे ना ॲक्च्युली सगळं एक्सप्लेन करतो। मग ज्या ग्रामीण भागातल्या मुलांना अगदी इंटरफेस कसा असेल याची पण भीती वाटत असेल ना, तर काल या चॅनल मी एक व्हिडिओ तो पण बघितलाय की त्यावर त्यांनी कशी एक्झाम असेल, कलर कसे असतात, म्हणजे ग्रीन रेड। मी तुम्हाला सांगू का, आता शहरातल्या मुलांना वाटेल काय हे, पण खरं सांगू का, कितीतरी मुलं अशी असतात की त्यांना ते माहितीच नसतं। तेव्हा या चॅनलमध्ये तुम्हाला डिटेलमध्ये माहिती मिळते। जास्त क्लिक बेट असणारे पण चॅनल हजारो आहेत बरं का। मी जे फॉलो करतो तेवढी चॅनल मी घेतलेत, मला जे चांगले वाटतात ते। यश बेलोकर, यश म्हणूया आपण तात्पुरतं, ठीक आहे। हे एक अतिशय नवीनच चॅनल आहे, पण बेस्ट कंटेंट आहे त्याच्यावरती, अगदी साध्या सिंपल भाषेत। ओके, त्या चॅनलवर पण मला गॅरंटी आहे की स्ट्रॅटेजी असणारच आहे। आणि हा स्टुडंट आहे ना, आय थिंक तो COP मध्ये शिकतोय अजून, आणि खरोखर त्याचे प्रत्येक व्हिडिओ हे शांत असे बघण्यासारखे असतात, लक्षात घ्या। खुशी त्रिपाठी बरोबर समीर शेख यांचं पण चॅनल खूप छान आहे। त्याच्यावरती पण त्यांनी कुठले कुठले डॉक्युमेंट्स न्यावे लागतील, ड्रेस कोड काय असेल याच्याबद्दल पण सांगितलंय। न्यूटन तुम्हाला माहितीच आहे, हे पण एक बेस्ट चॅनल आहे। मी तुम्हाला सांगू का, ॲक्च्युली बरं का, जे नवीन चॅनल आहेत ना त्यांची मी नावं लिहिलेत। ऑलरेडी पहिल्यापासून असणारे चॅनल आहेतच, लक्षात घ्या, पण ही चॅनल बऱ्याच मला माहितीच नाही आहे। म्हणजे आय थिंक यांचे सबस्क्रायबर पण थोडेसे कमीच आहेत, ते पण वाढले पाहिजेत, आणि हे काम तुम्ही करा। म्हणजे मेन पॉईंट काय की लास्ट डे स्ट्रॅटेजीसाठी हे चॅनल प्लीज फॉलो करा तुम्ही। आता मेन पॉईंट काय की मी तुम्हाला सांगू का, आता संध्याकाळी 4-5 तास वेळ तुमच्याकडे अवेलेबल आहे, आणि तुम्हाला संपवायचं आहे काय, लाईन प्लेन, डिफरन्शियल इक्वेशन। लाईन प्लेनचं काय केलं पाहिजे तुम्ही सांगा, PYQs असल्या तर शॉर्ट ट्रिक वापरायच्या तुम्हाला। आणि 1 महिन्यापूर्वी जगदाळे सरांनी लाईन प्लेन, आता जगदाळे सर तुम्हाला माहितीच आहेत, सह्याद्री मॅथमॅटिक प्लस हे चॅनल आहे, लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, पण तुम्ही या लाईन प्लेनचे 2 व्हिडिओ आहेत ते बघा, विथ ट्रिक्स आहेत, शॉर्टकट्स आहेत। तुम्ही जर स्किप जरी केलं असेल ना, अगोदर केलं नसेल तरी हे 2 व्हिडिओ बघितले की तुम्हाला बऱ्यापैकी आयडिया येईल। आणि बाळांनो, लाईन प्लेन आणि वेक्टरवरती टोटल 5 प्रश्न सुद्धा येऊ शकतात, सगळं स्किप करायचं नाही आहे, लक्षात घ्या। 15-15 मिनिटाचे 2 व्हिडिओ बघितले आणि थोडाफार फरक पडला तर चांगलंच आहे ना। बरं, आज दुपारीच डिफरन्शियल इक्वेशनचा पण एक वर्ड प्रॉब्लेम सगळ्यात अवघड आहे ना। डिफरन्शियल इक्वेशन मध्ये ऑर्डर आणि डिग्री काय सगळ्यांना जमतंय, सोल्युशन तयार करायचे प्रश्न जे आहेत ना, ओके, ते पण तुम्हाला जमतात, लक्षात घ्या। वर्ड प्रॉब्लेम मध्ये इश्यू होतोय ना, मग जास्तीत जास्त सरांनी वर्ड प्रॉब्लेमच तिथं घेतलेत, मग तो व्हिडिओ पण त्याची पण लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये देतोय। ओके, मग तुम्ही काय करा माहितीये का, हे 3 व्हिडिओ बघा। ॲक्च्युली मी जे तयार करणार होतो तेच कंटेंट जर सरांनी दिला असेल तर ओके, पुन्हा मला व्हिडिओ करायची गरज वाटली नाही म्हणून मी लिंक देतोय, बरं का, समजून घ्या। पण आज रात्री, काल रात्री मी 11-11:30 वाजता एक व्हिडिओ अपलोड केला होता, आज पण असणारच आहे। मी जेवढे मला वाटलं ना जास्तीत जास्त जे तुम्हाला गरजेचं आहे लास्ट मोमेंटला, ते मी प्रोव्हाइड करणारच आहे, हे लक्षात घ्या। पण तुम्हाला पण मी रिक्वेस्ट काय करतोय की हे चॅनलची नावं का देतोय मी, मला माहिती आहे, गॅरंटी आहे की हे चॅनल तुम्हाला काउन्सिलिंगला सुद्धा हेल्प करणार आहे। ओके, या चॅनलवर तुम्हाला डिटेल्स सगळी माहिती मिळणार आहे। मी तुम्हाला सांगू का, मी माझा एक अनुभव सांगतो, माझा वैयक्तिक स्वतःचा, की आमच्या वेळेस इंजिनिअरिंगला 4 राऊंड असायचे, 1st, 2nd, 3rd, 4th राऊंड, आणि शेवटी काउन्सिलिंगचा राऊंड। मी तुम्हाला सांगू का, काहीही माहिती नव्हतं मला। अरे आमच्या काळात ना मोबाईल जाऊ दे, टेलिफोन सुद्धा घरात नसायचे, क्वचित कुणाच्या तरी घरी टेलिफोन असायचा, लँडलाईन टेलिफोन सुद्धा नसायचे। मग मला सांगा, कम्युनिकेशन कसं असायचं माहिती आहे का, पोस्ट कार्ड नाहीतर पत्र। पण मला सांगा काय झालं बघा, पहिला जो राऊंड होतो त्यासाठी आम्ही गेलो, एक्झाम तिथं वालचंद कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग, तिथं ते एक्झाम ते सेंटर होतं म्हणूया आपण, ठीक आहे। तिथं गेलो मी, आणि तिथं गेल्या गेल्या आम्हाला कळालं की जागा संपल्या, 1st राऊंड फिनिश झाला। थोडी चौकशी केली की फिनिशच, पण 1st राऊंड फिनिश झाला असं कळालं नाही आम्हाला। काय वाटलं, माझ्या पप्पांना पण जास्त माहिती नव्हती, मला पण नाही, आम्हाला वाटलं ऍडमिशनच फिनिश झालं, तो 2nd, 3rd, 4th राऊंड असतो आम्हाला माहितीच नाही। आणि सांगू का, त्यानंतर 1 महिना आमचा असाच गेला,
म्हणजे काय माहितीच नाही सेकंड थर्ड. आणि नंतर माझ्या पप्पांना कोणीतरी ऑफिसमध्ये सांगितलं की त्यांच्या मुलाचं आत्ता ॲडमिशन झालं, हा राऊंड होता, मग आम्हाला कळालं. हां, पण माझ्यासारखी अवस्था बऱ्याच मुलांची पण असते, प्रॉपर माहिती नसते, त्यामुळे काउन्सिलिंगची गरज असते, लक्षात घ्या. मी तुम्हाला सांगू का, जर मला त्यावेळेस माहीत असतं सेकंड थर्ड फोर्थ राऊंड असतो तर माझं सेकंड राऊंडलाच ॲडमिशन झालं असतं. ओके, नाहीतर पुन्हा मला मॅनेजमेंटमधून ॲडमिशन घ्यावं लागलं, त्या काळात डोनेशन भरावं लागलं. मी मान्य करतो, लक्षात घ्या, आमची चूक होती. ओके, पण तो पश्चाताप खूप, म्हणजे काय फार बेकार फिलिंग होत होते की मिळत असून देखील पैसे भरावे लागले. मग काउन्सिलिंग किती इम्पॉर्टंट तुमच्या लक्षात आलंय. मी तुम्हाला सांगू का, बरेचशा कॉलेजचे तुम्हाला फोन येतील सीईटीच्या अगोदर, रिझल्टच्या अगोदर, की तुम्ही एखादी सीईटी कुठे दिली असेल तर घ्या, तुमचं मेरिट आलंय, तुम्हाला घ्या ॲडमिशन, फक्त रिझल्ट, म्हणजे तुम्हाला असं ते म्हणतील रिझल्टच्या अगोदर घ्या. मग अशा वेळेस आमची काय तुम्हाला रिक्वेस्ट असणार आहे, थांबा, सीईटी होऊ दे, रिझल्ट येऊ दे, आणि बघू आपण कुठलं कॉलेज मिळत आहे. कारण कसं असतं माहिती आहे का, जर आपण अगोदर ॲडमिशन घेतलं मॅनेजमेंट कोट्यामधून, जर तुम्ही कॅटेगरीतून असाल तर तुम्हाला कॅटेगरीच्या सवलती मिळणार आहेत का, नाही. बरेचसे प्रश्न आहेत. आम्ही काय करू माहिती आहे का तुम्हाला, हे चॅनलमध्ये सुद्धा तुम्हाला, की डॉक्युमेंट्स सीईटी नंतर सुद्धा कुठले लागणार आहेत. ओके, कास्ट व्हॅलिडिटी असतं किंवा बऱ्याचशा गोष्टी असतात, याची पण माहिती तुम्हाला इथेच मिळणार आहे ना. त्यामुळे प्लीज मी तुम्हाला सांगतो, तुम्ही स्वतःहून तर सबस्क्राईब कराच हे चॅनल, पण जास्तीत जास्त मुलांबरोबर शेअर पण करा. आणि ज्यांची एक्झाम 23-24ला आहे ना, त्या सगळ्यांसाठी सह्याद्री मॅथमॅटिक्स प्लस हे चॅनल खूप उपयोगी पडणार आहे. कारण लिमिट, कंटिन्युटी, डेरिव्हेटिव्ह, इंटिग्रेशन सगळ्याचे शॉर्टकट्स इथं ऑलरेडी आहेत. इवन एरिया अंडर कर्व, मॅट्रायसेस सगळंच आहे, लक्षात घ्या. चॅनल सबस्क्राईब करा, चांगला अभ्यास करा. ऑल द बेस्ट.